हॅलो यूट्यूब फॅमिली, मराठी होम अँड किचन चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। तर आज आपण पॅनकेक बनवण्याची रेसिपी पाहणार आहोत। तर हे पॅनकेक्स घरात असलेल्या अगदी उपलब्ध साहित्यात बनतात आणि याला बनवण्यासाठी वेळही अगदी कमी लागतो। त्यामुळे ब्रेकफास्टसाठी तुम्ही हा एक चांगला ऑप्शन समजू शकता। तर आता आपण वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूयात। तर 6 ते 7 पॅनकेक्स बनतील या प्रमाणात मी रेसिपी सांगणार आहे। तर सुरुवातीला आपल्याला एक अंड फोडून घ्यायचं आहे। तर या अंड्यामध्येच आपल्याला पाव वाटी साखर घ्यायची आहे। तुम्ही वाटीची साईज पाहू शकता, ही अगदी छोटी वाटी असते आपल्या घरात, ती वाटी मी घेतलेली आहे। आता हे आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे। तर साखर पूर्णपणे अंड्यात विरघळली जाईल एवढे आपल्याला हे फेटायचं आहे। तर यानंतर आपण यामध्ये व्हॅनिला इसेन्स घालणार आहोत। तर यामुळे आपल्या पॅनकेक्सला अगदी छान असा मस्त सुवास येतो। आणि त्यानंतर आपल्याला 1.5 वाटी दूध घालायचं आहे। तर ज्या वाटीने आपण साखर घेतली तीच वाटी आपण या पॅनकेक्सच्या सगळ्या साहित्यासाठी वापरणार आहोत। आणि 1.5 वाटीच आपल्याला मैदाही घालायचा आहे। आणि यामध्येच अर्धा टीस्पून आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे। तर बेकिंग पावडर उपलब्ध नसेल तर बेकिंग सोडा घातला तरीही चालेल। आणि फायनली आपण हे छान असे फेटून घेणार आहोत। तर या पॅनकेक्सच्या रेसिपीसाठी आपल्याला हे जे बॅटर आहे ते छान फेटायचं आहे, म्हणजे गाठी नाही ठेवायच्या। आणि पाव वाटी आपल्याला तेल घालायचं आहे। आणि आता आपलं हे सगळं साहित्य यामध्ये टाकून झालेलं आहे। आता मी हे फायनल बॅटर जे फेटून झालेलं आहे ते तुम्हाला दाखवते। तर कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता। आणि 1-2 मिनिटच आपल्याला हे रेस्टला ठेवून नंतर याचे पॅनकेक्स बनवायचे। तर पॅनकेक्स कढई गरम थोडीशी झाली की आपल्याला मध्यभागातून सोडायचे, म्हणजे बॅटर तव्यावरती सोडल्यानंतर आपल्याला त्यावरून पळी नाही फिरवायची, ते तसंच आपल्याला या गोलाकार साईजमध्ये टाकायचं आहे। आणि अगदी साधारणतः 50 ते 60 सेकंदानंतरच हे पॅनकेक आपले बनून होतील। तर हळूहळू असं चेक करायचं आहे आणि ते आपल्याला दुसऱ्या अंगावरतीही भाजून घ्यायचं आहे। आणि दुसऱ्या अंगावरही आपल्याला ते साधारणतः 50 ते 60 सेकंदच भाजायचं आहे, जास्त नाही भाजायचं, कारण त्याचा कलर जो आहे तो चांगला नाही येत। तर तुम्ही इथे पाहू शकता, मी हळूहळू सगळे पॅनकेक्स या फ्लॅट कढईमध्ये सोडले आणि ते हळूहळू काढून घेतले। तर अगदी झटकन हे माझे पॅनकेक्स बनवून झाले आणि यासाठी मला खूप कमी वेळ लागला आणि अगदी टेस्टी लागणारी आणि अगदी अशी लहान मुले आवडीने खातील अशी ही डिश आहे। तर नंतर आपल्याला हे पॅनकेक्स असे एकावर एक ठेवायचे आहेत आणि त्यावर तुम्ही चॉकलेट सॉस किंवा मध म्हणजेच हनी टाकूनही खाऊ शकता। तर तुम्ही पाहू शकता हे असे मस्त गुबगुबीत पॅनकेक्स आपले झालेले आहेत। आणि याची टेस्ट आपण केक जो खातो तशीच लागते, कारण आपण यात व्हॅनिला इसेन्स पण टाकलेले आहे। तर ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा आणि कशी होते ते मला सांगा। आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा। थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ।